अबे शुभ्या गेलतास कुठे तर बे? गावात बहुत दिवस झाला दिसलासच नाही तू तर. दादू मी नागपूरला गेलो होतो माझ्या मामाच्या घरी. कायले बे शुभ्या, मामाची पोरगी आवडली का तुले? अबे दादू अशी गाण नको मारत जाऊ. मग कायले गेला होतास तर बे? ITI करायला गेलो होतो ना बे. अबे फोकणीच्या काय बी हे पलता का बे? 10वी केव्हा पास झालास तू? 2 वेळा त्या सवितीच्या माग लागलास आणि नापास झालास. काय बी हे पलतास का बे? ITI तू आणि राहू दे नको सांगू. अबे दादू सवितेचा लग्न झाला आणि मी 10वी पास केलो, मग आता ITI करत आहो. मग आता नागपुरात राहशील का बे? तिथं भूमाला आहे म्हणते. हो ना बे, लहानसा चड्डा घालून फिरतात ते तिथं. एकीले पाहून तर माझा बांबूच उभा झाला होता. काय बी सांगतास का बे? शहराची एवढी प्रगती कशी काय झाली तर? झाली ना दादू, माझ्या मालचं नाव ऐकशील तर तू बी पागल होशील. अबे भोकाड्या, तुला नाक पुसायचा सवाद नाही आणि तुला माल कशी का पटली बे? तेरे भाई का कमाल है ब्रो, चलो मत बराबरी करो. ते बी तुझ्या आणि शेंबडीच असं नागपुरात कुठे राहते तर बी ते? तिने सांगितलं तर नाही, पण ते एक वेळा सांगत होती इतवारीकडे राहते म्हणे. भरल्या मोठा कारण आहे ते भाई ते तर. अबे शुभ्या तिथे जमनात राहत असन बे, राह नको का? अबे दादू असं नको म्हणू, मी लय प्रेम करतो बे तिच्यावर. चाल बे फोकणीच्या, काय बी हे बोलू नको. पहिलं तुला त्या सवितेवर प्रेम झालं ना, आता हिच्यावर झाला का बे? काय भोकात. भया झालास का तू? माझे तर घेऊन चाल एखाद दिवस नागपूरले. तू काय करशील बे तिथे येऊन? ते सुशिक्षित लोक राहतात ना. अबे भोकाड्या, किती हे पलत तुला तर ABCD बी नव्हती येत ना बे. तू कसा काय गेलास तर नागपूरले आणि आम्हालाच गाण पेलून राहिलास? चल चहा प्यायला जेवण. अबे शुभ्या, हे का चहा प्यायची वेळ आहे का बे? चल. मग का पेत असतं बे तू? दारू. ढोड्यात जा बे तू, लय हे पडलास तू बी. अबे शुभ्या, काहाले टेन्शन घेतलं तर बे? चाल, मीच पाचतो तुला दारू, टेन्शन नको घेऊ. अगं भाऊ टेन्शनची गोष्ट नाही का, तू हे पलतस मध्ये हे पडा लागते. पैसा बहुत है अपने पास, चल टेन्शन मत ले, मैं बिल दूंगा आज. पण मी बार मध्ये बसीन बरं. एवढा मोठा झालास का बे? बार मध्ये बसायला तुले साधे ढोंगर नाही धुताना चाललास बार मध्ये बसायला. अबे शुभ्या, तू आता लय जास्त बोलून राहिलास बरं. सांगून देतोस तुला येतेच खामचून टाकेन. अरे माय बाबा तू नाराज नको, चल बार मध्ये बसून.